ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधाकान्ता नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौरङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नमः। ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण। आपल्या वाचनाला सुरुवात करण्याआधी आपण प्रभू श्रीकृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या कृष्ण या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपला 23वा अध्याय चालला होता. एक मिनिट आपण अध्याय 20 झाला आपला. अध्याय 22वा अर्धा आपण वाचन केलं होतं. चिरहरण ज्याचं नाव होतं. तर कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही हँड करू शकता. ओके, शिल्पा माताजींनी हँड केला. एक मिनिट माताजी, मी तुम्हाला अनम्यूट करते. इथून वाचायचं का माताजी? हो माताजी, श्रीकृष्णापासून. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रीकृष्ण तत्काल त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि कात्यायनी देवीकडे श्रीकृष्ण पती प्राप्त व्हावेत म्हणून अंतःकरणातून प्रार्थना करणाऱ्या त्या अविवाहित व्रजबाला तेव्हा पूर्णपणे तृप्त झाल्या. स्त्री आपल्या पतीशिवाय कोणाही पुरुषासमोर नग्न अवस्थेत येऊ शकत नाही. त्या कुमारिकांनी श्रीकृष्ण आपले पती व्हावेत अशी इच्छा केली होती आणि श्रीकृष्णांनी या प्रकारे त्यांची ती इच्छा पूर्ण केली होती. त्यांच्यावर प्रसन्न होऊन श्रीकृष्णांनी त्यांची वस्त्रे आपल्या खांद्यावर घेतली आणि त्यांना म्हणाले, प्रिय गोपिकांनो, तुम्ही विवस्त्र स्थितीत यमुनेत प्रवेश करून मोठा अपराध केला आहे. त्यामुळे यमुनेची अधिष्ठात्री देवता वरुणदेव तुमच्यावर अप्रसन्न झाले आहेत. त्या अपराधातून मुक्त होण्याकरिता तुम्ही वरुणदेवांना नम्रतेने हात जोडून नमस्कार करा. त्या सर्व व्रजबाला अतिशय निष्पाप मनाच्या होत्या आणि श्रीकृष्ण जे काही बोलले ते त्यांनी सत्य म्हणून स्वीकारले. वरुणदेवांचा क्रोधातून वाचवण्यासाठी तसेच त्यांच्या व्रताची सांगता फलद्रूप होण्यासाठी आणि अंततः त्यांच्या उपास्य प्रभूला श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी त्यांच्या आज्ञेचे पालन केले. अशा रीतीने त्या श्रीकृष्णांच्या सर्वश्रेष्ठ प्रेमिका आणि आज्ञाधारक सेविका बनल्या. गोपींच्या कृष्ण भावनेला तुलनाच नाही. वास्तविकपणे गोपींना वरुणांशी किंवा इतर कोणत्याशी देवतेशी काही कर्तव्य नव्हते. त्यांना केवळ श्रीकृष्णांना प्रसन्न करण्याची इच्छा होती. श्रीकृष्ण त्यांच्या निष्पाप स्वभावामुळे अतिशय प्रसन्न झाले आणि त्यांची करुणा येऊन त्यांनी प्रत्येकीला बोलावून तिची वस्त्रे परत दिली. श्रीकृष्णांनी त्या व्रजकुमारिकांना फसवून आपल्या समोर
विवस्त्र स्थितीत उभे राहायला लावले. त्यांची विनोदी शब्दाने थट्टा करून आनंद घेतला. त्यांना कठपुतळ्याप्रमाणे वागविले. त्यांची वस्त्रे हरण केली तरी देखील त्या त्यांच्यावर प्रसन्न होत्या आणि त्यांनी त्यांच्या विरुद्ध कधी तक्रारी केल्या नाही. गोपींचा हा भाव श्री चैतन्य महाप्रभूंनी आपल्या शिक्षाष्टकातील प्रार्थनेत वर्णन केला आहे. ते म्हणतात, प्रिय कृष्ण, तुम्ही मला आलिंगन द्या अथवा आपल्या चरणांखाली चिरडून टाका, अथवा कधीही दर्शन न देता मला मर्माहत करा. तुम्हाला आवडेल ते करा. तुम्हाला काहीही करण्याचे स्वातंत्र्य आहे. तथापि केवळ तुम्हीच माझे स्वामी आहात, दुसरा कोणीही माझा उपास्य नाही. हा गोपींचा श्रीकृष्णाविषयीचा भाव आहे. भगवान श्रीकृष्ण त्यांच्यावर प्रसन्न होते आणि गोपींनाही तेच पती मिळावेत अशी इच्छा असल्यामुळे त्यांनी गोपींना सांगितले, सुस्वभावी गोपिकांनो, माझ्याविषयीची तुमची इच्छा मला माहित होत आहे आणि तुम्ही कात्यायनी व्रत का केले त्यांच्याही मला जाणीव आहे. तुमचे कर्म मला पूर्णपणे मान्य आहे. ज्याची सर्व चेतना माझ्या ठिकाणी एकाग्र आहे, मग तो कामभावनेतूनही असो त्याचा उद्धार होतो. बीज जळून लाही झाल्यावर ते कधी अंकुरित होत नाही. त्याप्रमाणे माझ्या प्रेममयी सेवा भक्तीच्या संबंधातील कोणतीही कामना सामान्य कर्माप्रमाणे बंधनाला कारण होणारी कर्मफळे निर्माण करीत नाही. ब्रह्मसंहितेत एक विधान आहे, कर्माणि निर्दहित किंतुच भक्तिबाजम. प्रत्येक जण कृतकर्माच्या फळांनी बद्ध झालेला आहे, परंतु भगवत भक्त पूर्णपणे भगवंताच्या प्रसन्नतेकरिता कर्म करीत असल्यामुळे कर्मफळांचा भोग करीत नाही. त्याप्रमाणे गोपींचा श्रीकृष्णाविषयीचा भाव जरी कामुकतेसारखा दिसतो तरी त्याला सामान्य स्त्रियांच्या कामवासनेप्रमाणे समजले जाऊ नये. त्याचे कारण श्रीकृष्ण स्वतःच स्पष्ट करतात. श्रीकृष्णांच्या भक्तीतील कार्य दिव्य स्तरावरील असून त्यांना कर्म प्रतिक्रिया नसते. प्रिय गोपींनो, श्रीकृष्णांनी सांगितले, मला पती म्हणून प्राप्त करण्याची तुमची मनोकामना पूर्ण होईल, कारण अशी इच्छा धरून तुम्ही कात्यायनी देवीची पूजा केली आहे. मी तुम्हाला वचन देतो, पुढचा शरद ऋतूत तुम्ही मला भेटू शकाल आणि तुमचा पती म्हणून तुम्ही माझ्या सहवासाचे सुख घ्याल. तदोपर्यंत श्रीकृष्ण आपल्या गोपाल मित्रांबरोबर एका झाडाच्या आश्रयाला बसले. तेथे त्यांनी मित्रांसमवेत गप्पा गोष्टी करण्याचा आनंद घेतला. ते वृंदावनवासींनी संबोधित करीत म्हणाले, प्रियस्तो कृष्ण, प्रिय वरुधप, प्रिय भद्रसेन, हे सुदाम, हे सुबल, हे अर्जुन, हे प्रिय विशाल, हे वृषभ. या वृंदावनातील सौभाग्यशाली वृक्षांकडे जरा पहा तर त्यांनी आपले संपूर्ण जीवनच इतरांच्या कल्याणासाठी समर्पित केले आहे. प्रत्येक वृक्ष अनेक नैसर्गिक संकटांना सहन करीत आहे. वादळे, मुसळधार पाऊस, प्रखर उष्णता, कडाक्याची थंडी अशा सर्वच आपत्तींना सहन करूनही ते आपला थकवा दूर करण्यात आणि आपणाला आश्रय देण्यात किती तत्पर आहेत. प्रिय मित्रांनो, वृक्षरूपाने जन्म घेऊन त्यांनी या जन्मात यश मिळविले आहे. ते दुसऱ्यांना आश्रय देण्यात दानशूर व्यक्तीप्रमाणे तत्पर आहेत. थोर मनाचे दानशूर व्यक्ती इथूनच त्यांच्याकडे येणार. ओके, अनम्यूट. सॉरी, एक मिनिट, मी पुन्हा करते. सॉरी माताजी, ते अनम्यूट झाले. हरे कृष्ण. त्यांच्याकडे येणाऱ्या कोणालाही रिक्त हस्ते पाठवित नसतात. हे वृक्षही कोणालाही आश्रय नाकारीत नाहीत.
ते मानव समाजाला अनेक प्रकारच्या सुविधा पुरवतात. त्यापासून पाने, फुले, फळे, सावली, मुळे, साल, सुगंधी तेले, इंधन असे सर्व काही प्राप्त होते. ते उदार जीवनाचे आदर्श उदाहरण आहेत. ते अखिल प्राणीमात्रांच्या कल्याणार्थ तन, मन, कर्म, बुद्धी यांनी असे सर्वच अखिल प्राणीमात्रांच्या कल्याणार्थ समर्पित करण्याचा थोर व्यक्तीप्रमाणे आहेत. अशा रीतीने भगवान श्रीकृष्ण यमुना काठच्या वृक्षांच्या फुलांना, फलांना, पानांना, अंकुरांना आपल्या कर्मकमळांचा आल्हादक स्पर्श करीत आणि त्यांच्या कल्याणकारी कार्याची स्तुती वाखणीत यमुना तीरावरून भ्रमण करू लागत. या जगात वेगवेगळे लोक आपापल्या विचारानुसार एखादा विशिष्ट कार्याला मानव समाजाचे कल्याणकारी कार्य समजतात. तथापि अखिल समाजाच्या शाश्वत लाभासाठी सर्वोच्च कल्याणकारी कार्य म्हणजे कृष्ण भावनामृत आंदोलन. सर्वत्र प्रचार करणे हे होय. प्रत्येकाने या आंदोलनाचा प्रचार करण्यास कटिबद्ध असावे. श्री चैतन्य महाप्रभू संदेश देतात त्याप्रमाणे प्रत्येकाचे गवताहूनही अधिक नम्र असले आणि वृक्षाहूनही अधिक सहनशील असावे. श्रीकृष्णांनी स्वतः वृक्षाचे सहनशीलतेचे वर्णन केले आहे आणि जे कृष्ण भावनामृताचा प्रचार करीत आहेत त्यांनी भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्री चैतन्य यांच्या शिकवणीतून प्रत्यक्ष त्यांचाच शिष्य परंपरेने धडा घ्यावा. वृंदावनात यमुनेच्या तीरावरून जाताना श्रीकृष्णांनी गायींना पाण्याजवळ नेले आणि गायी यमुनेचे निर्मळ शीतल जल पीत असताना ते एका सुंदर स्थानी बसून राहिले. तदनंतर गोचारण करून थकलेल्या गोप बालकांनी तसेच श्रीकृष्ण बलरामांनी देखील जलपान केले. कुमारिकांच्या यमुना नंतरचे संपूर्ण 2 प्रहर श्रीकृष्णांनी आपल्या गोपाल मित्रांसोबतच चालविले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील क्षीरहरण नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे क्षीरहरण या अध्यायामध्ये आपण म्हणजे कोणत्या विशिष्ट प्रकारची भक्ती कशी असते आणि गोपिकांची भक्ती भगवंतांसाठी किती निर्मळ मनाची होती हे आपण पाहिलं. आणि नंतर जसं इथं सांगितलं चैतन्य महाप्रभूंनी शिक्षण दिलंय की महाप्रभूंनी संदेश दिला होता, तृणादपि सहिष्णुनाम तरोरपि तृणादपि सुनिचेन तरोरपि सहिष्णुनाम अमानिना मानदेना कीर्तनीय सदा हरी. तर असं भगवंतांनी आपल्याला सांगितलं होतं चैतन्य महाप्रभूंनी की आपली भक्ती कशी असावी तर माणसाकडे गवताहूनही अधिक व्यक्तींनी नम्र असावं आणि सहनशीलता असावी तर ती वृक्षासारखी आणि त्याच्यानंतर सेवा करावी तर भगवंतांची हरिनामाचा जप करावा. तर अशा प्रकारे एखादा भक्त कसा असायला पाहिजे, भक्ताची वैशिष्ट्य भगवंतांनी चैतन्य महाप्रभूंनी तिथे सांगितली होती. तर अशा प्रकारे आपण एका वेगळ्या प्रकारच्या भक्ताची वैशिष्ट्य सुद्धा या अध्यायामध्ये पाहिली की फक्त कामुकताच नव्हे तर त्यांची किती त्यांचा निर्मळ भाव भगवंतांबद्दलचा कसा आहे ते आपण या अध्यायामध्ये पाहिलं. तर आता मी पुढचा अध्याय 1 मिनिट ओपन करते. आपला पुढचा अध्याय आहे अध्याय 23वा, याज्ञिक ब्राह्मण पत्न्यांची मुक्ती. तर माताजी तुम्हाला वाचायचंय का मी वाचू? तुम्हाला वाचायचं? नाही तुम्ही वाचत असाल तर वाचा. ठीक आहे. थोडं वाचते मग तुम्ही वाचा मग माताजी. चालेल माताजी. ते चॅप्टरचं नाव काय होतं माताजी? ब्राह्मण पत्न्याची मुक्ती का? हो, ब्राह्मण पत्नी, याज्ञिक ब्राह्मण पत्नी. ब्राह्मण पत्न्यांची मुक्ती. हरे कृष्ण.
सकाळी वेळ टळली आणि गोपबालकांना अतिशय भूक लागली. त्यांनी न्याहारीचे भोजन केले नव्हते. ते क्षुधार्त बालक सरळ श्रीकृष्ण बलरामांकडे गेले आणि त्यांना म्हणाले, प्रिय श्याम सुंदर बलराम, तुम्ही दोघे फारच बलवान आहात. तुम्ही खरेच कितीही असुरांना ठार मारू शकता. असो, आज आम्ही भुकेने व्याकुळ झालो आहोत आणि आम्हाला खूपच त्रास होत आहे. कृपया भूक भागविण्याची काहीतरी व्यवस्था करा. आपल्या मित्रांची विनंती ऐकून श्रीकृष्ण बलरामांनी तेथे जवळ यज्ञ संपन्न करणाऱ्या ब्राह्मणाच्या विशिष्ट पत्न्यांवर कृपा करण्याची योजना केली. या थोडस खाली कर म्हणजे हा, एक मिनिट माताजी, मी ते adjust करते. येस. याज्ञिक ब्राह्मणांच्या पत्न्या भगवंतांच्या थोर भक्त होत्या आणि श्रीकृष्णांनी या निमित्ताने त्यांच्यावर कृपा करण्याची संधी घेतली. ते म्हणाले, प्रिय मित्रांनो, जवळच याज्ञिक ब्राह्मणांची निवासस्थाने आहेत. तुम्ही तेथे जा. ते स्वर्गात उन्नती व्हावी या कामनेने अंगिरस नावाचा यज्ञ करीत आहेत. कृपया तुम्ही सगळेजण त्यांच्याकडे जा. नंतर श्रीकृष्णांनी त्यांना सावधान केले, हे ब्राह्मण वैष्णव नाहीत. ते कृष्ण बलराम अशी आमची दिव्य नामे देखील उच्चारू शकत नाहीत. ते वेदमात्रांचे उच्चारण करण्यास मग्न आहेत. अर्थात वैदिक ज्ञानाचा उद्देश माझा शोध करणे हाच आहे. परंतु तितके ते प्रगत नाहीत. त्यांना श्रीकृष्ण बलराम नामांचे आकर्षण नसल्यामुळे माझ्या नावाने त्यांच्याकडे कशाची याचना करणे योग्य नाही. तुम्ही बलरामाच्या नावाने काही दान मागितले तर बरे होईल. सामान्यपणे दान हे श्रेष्ठ ब्राह्मणाला द्यावयाचे असते, परंतु श्रीकृष्ण बलराम हे ब्राह्मण परिवारातील नव्हते. बलरामांना वासुदेवांचे पुत्र म्हणून क्षत्रिय समजले जात होते आणि श्रीकृष्णांना वृंदावनात वैश्य कुळातील नंद महाराजांचे पुत्र म्हणून ओळखले जात होते. दोघेही ब्राह्मण कुलातील नव्हते, म्हणून श्रीकृष्णाने विचार केला की कदाचित यज्ञात संलग्न असलेल्या त्या ब्राह्मणांना क्षत्रियाला आणि वैश्याला दान देण्यास प्रेरित करणे कदाचित शक्य होणार नाही. परंतु जर तुम्ही बलरामांचे नाव सांगाल तर कदाचित ते क्षत्रियाला दान देण्यास तयार होतीलही. पण मी तर एक वैश्य आहे. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांची आज्ञा मिळताच सर्व गोपबालक त्या याज्ञिक ब्राह्मणांकडे गेले आणि काही दान मागू लागले. त्यांच्याकडे जाऊन त्यांनी हात जोडून त्यांना साष्टांग दंडवत केला आणि म्हणाले, भूदेव हो, आमची विनंती ऐका. आम्हाला श्रीकृष्ण आणि बलरामांनी आज्ञा करून इकडे पाठविले आहे. तुम्ही त्या दोघांनाही चांगले ओळखता असे आम्हाला वाटते. आम्ही तुमचे सद्भाग्य चिंतितो. कृष्ण आणि बलराम येथे जवळपास गायी चरतात आणि आम्ही त्यांच्या सोबत आहोत. तुम्ही ब्राह्मण आहात, सर्व धार्मिक तत्वांचे जाणते आहात. तुम्हाला काही दान द्यावेसे वाटत असेल तर आम्हाला काही खाण्यासाठी द्या. आम्ही सर्वजण कृष्ण बलरामांसोबत भोजन करू. तर तुम्ही मानव समाजिक सन्माननीय ब्राह्मण आहात आणि तुम्हाला धर्म कर्म प्रक्रियांच्या सर्व तत्वांचे ज्ञान आहेच. याज्ञिक ब्राह्मणांच्या पत्न्या इथून माताजी, ते सर्व बालक जरी इथून माताजी तुम्ही वाचन करताय? थोडस मला डिस्टर्बन्स आहे. हो हो, चालेल, मी सुरू करते. ते सर्व बालक जरी ग्रामीण बालक होते आणि धार्मिक कर्मकांडातील वैदिक तत्वांच्या ज्ञानात सुरक्षित असण्याची त्यांच्याकडून अपेक्षा नव्हती, तरी त्यांनी संकेत केला की
ते श्रीकृष्ण बलरामांच्या संगतीत असल्यामुळे त्यांना तशा सर्व तत्वांचे ज्ञान होते. त्या ब्राह्मणांना सर्व धर्मतत्वांचे ज्ञाते असे संबोधित करीत त्या बालगोपालांनी एका मुद्द्यावर प्रकाश टाकला की जेव्हा पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आणि बलराम काही खाद्यपदार्थ मागत होते तेव्हा त्या ब्राह्मणांनी कोणताही विचार न करता काही द्यायला हवे. भगवद्गीतेत म्हटले आहे की केवळ विष्णूंच्या प्रसन्नतेसाठीच यज्ञ केला जावा. ते गोपबालक पुढे म्हणाले, श्रीकृष्ण आणि बलराम या रूपाने भगवान विष्णू वाट पाहत आहेत. तुमच्याजवळ जे काही अन्न असेल ते आमच्याकडे द्या. त्यांनी ब्राह्मणांना अन्न कधी स्वीकारावे आणि कधी स्वीकारू नये याचेही स्पष्टीकरण करून सांगितले. सामान्यपणे वैष्णव किंवा भगवंतांचे भक्त शुद्ध मिनिटं शुद्ध भक्त सामान्य यज्ञकर्मात सहभागी होत नसतात, परंतु ते दीक्षा, पशुसंस्था आणि सौत्रामणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या यज्ञांना चांगले जाणतात. यज्ञातील दीक्षेची प्रक्रिया झाल्यानंतर आणि पशुबळी व सौत्रामणी प्रक्रिया होण्या अगोदर कोणालाही अन्न स्वीकारता येते. या सौत्रामणी नावाच्या यज्ञात मदिरा अर्पण होत असे. गोपबालक म्हणे, यज्ञाच्या या वर्तमान स्थितीत आम्ही तुमचे अन्न स्वीकारू शकतो, कारण आता ते घेणे निषिद्ध नाही. म्हणून तुम्ही आम्हाला अन्न देण्याची कृपा करा. श्रीकृष्ण आणि बलरामांचे ते बालमित्र जरी साधेभोळे उपबालक होते तरी त्या वैदिक कर्मकांडीय यज्ञ करणाऱ्या श्रेष्ठ ब्राह्मणांना देखील मार्गदर्शन करण्याच्या स्थितीत होते. तथापि केवळ कर्मकांडातच गुरफटलेले ते ब्राह्मण भगवंतांच्या दिव्य स्तरातील भक्तांची सूचना समजू शकले नाही. परम भगवंत श्रीकृष्ण आणि बलराम आपल्याकडे याचना करीत आहेत याचीही त्यांना हृदयात जाणीव होऊ शकली नाही. श्रीकृष्ण आणि बलरामांच्या बाजूने त्यांनी सगळे तर्क ऐकले तरीही त्यांची पर्वा न करता ते गोप बालकांशी काहीही बोलले नाहीत. जरी ब्राह्मण वैदिक यज्ञविधीच्या ज्ञानात पारंगत असले आणि जरी असे अभक्त ब्राह्मण स्वतःला अतिशय उच्च स्तरावरील विद्वान मानित असले तरी ते निव्वळ अज्ञानी मूढ मनुष्य आहेत. त्यांची समस्त कार्ये बालिशपणाची आहेत, कारण त्यांना वेदांचा हेतूच माहीत नाही. भगवद्गीतेत स्पष्टीकरण करण्यात आले आहे की वेदाभ्यासाचे अंतिम उद्दिष्ट भगवंतांना श्रीकृष्णांना जाणणे हेच आहे. त्यांची वैदिक ज्ञानात आणि कर्मकांडात प्रगती असूनही ते श्रीकृष्णांना जाणू शकत नसल्यामुळे त्यांचे सर्व ज्ञान व्यर्थ आहे. म्हणूनच भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी या संदर्भात आपले बहुमूल्य मत दिले आहे. ते म्हणतात की जरी कोणी ब्राह्मण कुटुंबात जन्मला नसेल, परंतु तो श्रीकृष्णांना जाणतो किंवा त्याला श्रीकृष्ण भावनेचे विज्ञान अवगत आहे, तर तो अशा ब्राह्मणांहूनही श्रेष्ठ आहे आणि तो आध्यात्मिक गुरु होण्यास पूर्ण प्राप्त आहे. यज्ञ कर्तवेळी अनेक महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष द्यावे लागते. देश, स्थान, काल, पृथग्द्रव्य म्हणजे सामग्री, मंत्रतंत्र, शास्त्रीय उद्धरणे, अग्नी, ऋत्विक यज्ञ करणारे विज्ञान, देवता, यजमान म्हणजे यज्ञ करविणारा, क्रतू, यज्ञ आणि धर्म म्हणजेच प्रक्रिया. हे सर्व श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेकरिताच आहे. ते सर्व यज्ञांचे भोक्ते आहेत हे सिद्ध आहे. कारण ते प्रत्यक्ष पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, परमसत्य आहेत. भौतिक इंद्रिय संकल्पनांना आणि वितर्कांच्या पलीकडे आहेत. ते मनुष्य रूपात उपस्थित आहेत. परंतु देहात्म धारणेतील लोकांना त्यांना जाणणे अत्यंत कठीण आहे. ते याज्ञिक ब्राह्मण भौतिक देहाला सुखसुविधा प्राप्त करून देण्यासाठी फारच उत्सुक होते. त्यांना स्वर्गलोकापर्यंत उन्नती करून तेथेच निवास करण्याची इच्छा होती. त्यामुळे श्रीकृष्णांची स्थिती समजण्यास ते अगदी असमर्थ होते. त्या ब्राह्मणांनी गोप बालकांना काहीच उत्तर दिले नाही. होय किंवा नाही सुद्धा म्हटले नाही. ते पाहून बालकांची मोठी निराशा झाली. ते श्रीकृष्ण बलरामांकडे आले आणि काय घडले ते सर्व सांगितले. बालकांनी सांगितलेली माहिती ऐकून पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांनी स्मित केले. त्यांनी त्यांना सांगितले, मित्रांनो,
ब्राह्मणांनी अनादर केला म्हणून तुम्हाला दुःख मानण्याचे कारण नाही, कारण भिक्षा मागण्याचा हा प्रकारच आहे. ज्याने भिक्षावृत्ती स्वीकारली आहे, त्याने आपल्या सगळ्या ठिकाणी यशस्वी होऊ असे समजू नये. तो काही ठिकाणी अपयशी ठरेलही, परंतु त्या कारणाने त्याने निराश होऊ नये. अशा प्रकारे श्रीकृष्णांनी त्यांची समजूत घातली आणि त्यांना परत तिकडे जायला सांगितले. ते म्हणाले, "आता तुम्ही त्या याज्ञिक ब्राह्मणांकडे न जाता त्यांच्या पत्न्यांकडे जा. त्या थोर भक्त आहेत. त्या सदैव आमच्या स्मरणात लीन असतात. तुम्ही त्यांच्याकडे जा आणि माझे आणि बलराम दादांचे नाव सांगून अन्नाची याचना करा. त्या खात्रीने तुम्हाला हवं तितके अन्न देतील." श्रीकृष्णांच्या आज्ञेप्रमाणे ते गोपबालक तात्काळ याज्ञिकांच्या स्त्रियांकडे गेले. त्या घरांमध्येच बसलेल्या होत्या. त्यांनी उंची वस्त्रालंकार घालून सुंदर शृंगार केला होता. त्यांना सादर दंडवत प्रणाम करून गोपबालक म्हणाले, "मातांनो, आमचा सादर नम्र प्रणाम स्वीकार करा आणि आमची विनंती ऐका. श्रीकृष्ण आणि श्री बलराम येथे वनातच जवळपास आहेत. ते गायींना घेऊन चरण्याकरिता आले आहेत. आम्ही त्यांच्याच सांगण्यावरून तुमच्याकडे आलो आहोत. आम्हा सर्वांनाच अतिशय भूक लागली आहे. काही खाण्यासाठी मिळावे म्हणून आम्ही येथे आलो आहोत. कृपया आमच्याजवळ काही अन्न द्या, म्हणजे श्रीकृष्ण बलराम भोजन करतील आणि त्यांच्याबरोबर आम्हीही स्वतःची भूक भागवू." त्या गोप बालकांची विनंती ऐकताच त्या ब्राह्मणांच्या स्त्रियांना श्रीकृष्ण बलरामांची अतिशय ओढ लागली. असे उद्दीपन स्वाभाविक होते. त्यांना श्रीकृष्ण आणि बलरामांची थोरवी सांगावी वाटली लागली नाही. त्यांची नावे ऐकताच त्या त्यांच्या भेटीसाठी आतुर झाल्या. श्रीकृष्णांचे अखंड ध्यान करून प्रगत असलेल्या त्या सर्वश्रेष्ठ योगसमाधीच्या अवस्थेत होत्या. तेथे यज्ञ चालू असलेल्या त्या सर्वश्रेष्ठ योगसमाधीच्या तेथे यज्ञ चालू असल्याने अनेक प्रकारचे उत्तम अन्नपदार्थ होते आणि त्यांनी लगेच उत्तमोत्तम स्वादिष्ट व्यंजनांची पात्रे भरून घेतली आणि त्या आपल्या परमप्रिय व्यक्तित्वाला श्रीकृष्णांना भेटण्यासाठी निघाल्या. नद्यांनी समुद्राच्या भेटीसाठी धावत निघावे तशा त्या निघाल्या. दीर्घ काळापासून त्या याज्ञिकांच्या पत्न्या श्रीकृष्णांच्या दर्शनासाठी आतुर झाल्या होत्या. तथापि श्रीकृष्णांना पाहण्यासाठी जेव्हा त्या घरातून बाहेर पडू लागल्या, तेव्हा त्यांच्या पतींनी, वडिलांनी, मुलांनी आणि नातेवाईकांनी त्यांना विरोध केला, परंतु त्यांनी कुणाचेही काहीही ऐकले नाही. श्रीकृष्णांच्या आकर्षणाने त्यांच्याकडे निघालेला मनुष्य कोणत्याही शरीरसंबंधी बंधनाची पर्वा करीत नसतो. त्या ब्राह्मण स्त्रियांनी वृंदावनात प्रवेश केला आणि त्या हिरवीगार वृक्षवल्ली, फुले व द्राक्षलतांनी भरलेल्या यमुना तीरावर आल्या. तेथे श्रीकृष्ण आणि बलराम आपल्या जिवलग सवंगड्यांसोबत गायी चरीत असल्याचे त्यांनी पाहिले. श्रीकृष्णांची अंगकांती आकर्षक सावळ्या रंगाची होती. त्यांनी सुवर्णासारखी चमकणारी पीतवर्णाची वस्त्रे परिधान केली होती. त्यांच्या गळ्यात सुंदर वनफुलांचा हार आणि माथ्यावर मयूरपंख शोभत होते. वृंदावनात सापडणाऱ्या विविध खनिजांनी त्यांच्या शरीरावर सुंदर चित्रे काढली होती. ते रंगभूमीवरील नर्तकांसारखे शोभत होते. त्यांनी एक हात आपल्या सख्याच्या खांद्यावर ठेवला होता आणि दुसरा हातात कमळफूल धरले होते. त्यांनी कानांवर निळ्या रंगाची फुले खोवली होती. माथ्यावर कस्तुरीचा तिलक होता आणि त्यांच्या मुखावर मनमोहक असे मधुर स्मित झळकत होते. त्या ब्राह्मणांच्या स्त्रियांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांविषयी बरेच श्रवण केले होते. ते त्यांना अतिशय प्रिय होते आणि त्यांची मने सदैव त्यांच्या चिंतनात लागलेली होती. आणि आता त्या आपल्या नेत्रांनी प्रत्यक्षात त्यांचे दर्शन करीत होत्या. त्यांना समोरासमोर पाहत होत्या. श्रीकृष्णांनी तेव्हा त्यांच्या नेत्रातून त्यांच्या हृदयांतरी प्रवेश केला. त्या आपल्या अंतःकरणातूनच हृदय भरेपर्यंत त्यांना आलिंगन करू लागल्या आणि तेव्हा त्यांचे विरह दुःख तात्काळ नष्ट झाले. ज्ञानोन्नती करून भगवंतांच्या अस्तित्वात विलीन होणाऱ्या थोर मुनिश्रेष्ठांसारखी त्यांची अवस्था झाली होती. एक मिनिट.
अखिलांच्या हृदयात निवास करणारे परमात्मा असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी त्यांचा मनोभाव जाणला. त्या पिता, पती, बंधू, नातेवाईकांच्या विरोधाची पर्वा न करता सगळी गृह कर्तव्ये सोडून त्यांचे जीव की प्राण असलेल्या प्रभूचे दर्शन करण्यासाठी तेथे आल्या होत्या. सर्व धार्मिक कर्तव्य कर्मांचा त्याग करून मला शरण या, या भगवद्गीतेतील श्रीकृष्णांच्या उपदेशाचे त्यांनी पालन केले होते. अतिशय आकर्षक स्मित करीत ते त्यांच्याशी वार्तालाप करू लागले. येथे हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की जेव्हा श्रीकृष्ण त्यांच्या याज्ञिकांच्या पत्न्यांच्या हृदयात प्रविष्ट झाले आणि त्यांनी हृदयातच त्यांना गाढ आलिंगन देताना त्यांच्याशी एकरूप झाल्याचा दिव्यानंद अनुभवला, तेव्हा श्रीकृष्णांनी आपले स्वतंत्र अस्तित्व नष्ट झाले नाही अथवा या याज्ञिक ब्राह्मणांच्या स्त्रियांचेही स्वतंत्र अस्तित्व नष्ट झाले नाही. भगवंतांचे आणि त्या स्त्रियांचे स्वतंत्र अस्तित्व तसेच राहिले तरीही त्यांना त्यांच्याशी एकरूप झाल्याचा अनुभव आला. एक प्रेम विषयाला अहंता शून्य होऊन पूर्णत्वाने समर्पित होतो, ते एकत्व होय. श्री भगवान चैतन्य महाप्रभूंनी त्यांच्या शिक्षाष्टकात या एकत्वाच्या अनुभवाचे उदाहरण प्रस्तुत केले आहे. ते म्हणतात, श्रीकृष्ण कसेही वागण्यास स्वतंत्र आहेत, परंतु त्यांच्या भक्ताने त्यांच्या इच्छांशी नेहमीच एकरूप असावे, अर्थात त्यांच्या इच्छांना पूर्ण समर्पित असावे. हाच श्रीकृष्णांबरोबरचा एकत्वाचा भाव त्या याज्ञिकांच्या स्त्रियांनी श्रीकृष्णांच्या प्रेमात प्रदर्शित केला होता. श्रीकृष्णांनी तेथे असलेल्या त्या याज्ञिकांच्या पत्न्यांचं स्वागत केलं. ते म्हणाले, हे ब्राह्मण स्त्रियांनो, खरोखर तुम्ही फारच भाग्यवान आहात. तुमचे येथे स्वागत आहे. मी तुमच्याकरिता काय करावे ते कृपया सांगा. तुमचे पती, पिता, बंधू, नातेवाईक यांच्या विरोधाची पर्वा न करता माझ्याकडे येणे यथायोग्य आहे. असे करण्याने त्याचा वास्तविक स्वार्थ जाणलेला असतो. कारण कोणत्याही हेतूशिवाय कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीला न जुमानता केलेली माझी दिव्य प्रेममय सेवा वस्तुतः प्राणिमात्रांकरिता मंगलदायकच आहे. भगवान श्रीकृष्ण येथे हे स्पष्ट करीत आहेत की त्यांना शरणागत होऊन बद्ध जीव सर्वोच्च पूर्णत्वेच्या स्तराला पोहोचतो. मनुष्याने इतर सर्व जबाबदाऱ्या टाकून द्याव्यात. सर्व पुरुषोत्तम भगवंतांच्या चरणी पूर्ण समर्पणाचा हा मार्ग बद्ध जीवात्म्याकरिता सर्वात अधिक मंगलदायक आहे. कारण भगवंत प्रेमाचा परम विषय आहे. प्रत्येक जण स्वतःवर प्रेम करत असतो. अंततः ज्ञानातील अनुसार जेव्हा मनुष्याला आपण आत्मा आहोत आणि हा आत्मा भगवंतांचा अंश असून भगवंतांच्या प्रेमाचे अंतिम विषय आहे अशी जाणीव होते, तेव्हा तो भगवंतांना शरण जातो. अशी शरणागती बद्ध जीवासाठी मंगलकारक समजली जाते. आपले जीवन, संपत्ती, पत्नी, मुले, घर, देश आणि समाज इत्यादी आपल्या अतिशय प्रिय असणाऱ्या सरंजामपूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचाच विस्तार आहे. तेच प्रेमाचा मूळ विषय आहे. सर्व आनंद त्यांच्याकडूनच प्राप्त होतो. तेच आपल्या शारीरिक, मानसिक किंवा आध्यात्मिक अशा वेगवेगळ्या स्थितीनुसार स्वतःच्या शक्तींचा योग्य प्रकारे विस्तार करतात. हे ब्राह्मण स्त्रियांनो, श्रीकृष्ण त्यांना म्हणाले, तुम्ही आता घरी परत जा. त्यामुळे तुमचे पती तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांनी चालवलेला यज्ञ देखील योग्य रीतीने संपन्न होईल. अखेर तुमचे पत्नी गृहस्थाश्रमी आहेत आणि तुमच्या मदतीशिवाय त्यांना आपली धर्मकर्मे करणे कसे शक्य आहे? ब्राह्मण पत्न्यांनी उत्तर दिले, प्रिय प्रभो, असा उपदेश देणे तुम्हाला योग्य नाही. तुम्ही आमच्या भक्तांचे सदैव रक्षण कराल, असे आमचे शाश्वत वचन आहे आणि तुम्ही आता ते पूर्ण करायलाच हवे. तुमच्याकडे येऊन जो तुम्हाला एक मिनिट. तुमच्याकडे येऊन जो तुम्हाला शरणागत होतो, तो भौतिक अस्तित्वातील बद्ध जीवनात कधीही परत जात नाही. तुम्ही आता तुमच्या प्रतिज्ञेचे पालन कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही तुळशीपत्रांनी सुशोभित तुमच्या चरणकमळांशी आश्रय घेतला आहे.
आणि आता तुमच्या चरणकमळांचा आश्रय सोडून तथाकथित नातेसंबंधी, बांधव, समाज यांच्या संगतीत परत जाण्याची आम्हाला मुळीच इच्छा नाही. घरी परत जाऊन काय होणार? आमचे पती, बंधू, वडील, पुत्र, माता, बांधव आमचा स्वीकार करणार नाहीत, कारण आम्ही त्यांच्या अगोदरच त्याग केला आहे. त्यामुळे परत गेल्याने आम्हाला आश्रय नाही. म्हणून कृपा करून आम्हाला परत घराकडे जाण्याविषयी सांगू नका. आम्हाला तुमच्याच चरणकमळाची राहायची व्यवस्था करा, म्हणजे आम्ही शाश्वतपणे तुमच्या संरक्षणात राहू. पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणाले, हे ब्राह्मण पत्न्यांनो, मी खात्रीपूर्वक सांगतो की तुम्ही परत गेल्यावर तुमचे पती तुमचा अवहेर करणार नाहीत, अथवा तुमचे बंधू, वडील, मुले देखील तुमचा अस्वीकार करणार नाहीत. तुम्ही माझ्या शुद्ध भक्त असल्यामुळे तुमचे नातेसंबंधीच नाही, तर सामान्य जन, देवी देवता देखील तुमच्यावर प्रसन्न होतील. श्रीकृष्ण प्रत्येकाच्या हृदयात निवास करणारे परमात्मा आहेत. जेव्हा कोणी भगवान श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त बनतो, तेव्हा तो तात्काळ सर्वांकरिता प्रसन्नकारक बनतो. भगवान श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त कोणाशीही शत्रुत्व धरीत नाही, अथवा कोणी सुज्ञ व्यक्ती भगवंतांशी भगवत भक्तांशी शत्रुत्व करीत नाही. माझ्याबरोबर दिव्य प्रेम शरीर संबंधावर अवलंबून असत नाही. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, परंतु ज्याचे मन सदैव माझ्याच चिंतनात लीन आहे, तो खात्रीने लवकरच माझ्या शाश्वत संगतीला प्राप्त होतो. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी त्या याज्ञिक ब्राह्मणांच्या पत्न्यांना उपदेश केल्यानंतर त्या सर्व आपल्या पतींकडे परत गेल्या. आपल्या पत्न्या परत घरी आल्याचे पाहून त्यांना घेऊन त्यांनी शास्त्राज्ञेनुसार यज्ञविधी संपन्न केला. धार्मिक विधी हे पती-पत्नींनी मिळून करावयाचे असतात, अशी शास्त्राज्ञा आहे. ब्राह्मण पत्न्या परत गेल्यावर यज्ञ यथाविधी संपन्न झाले. त्या ब्राह्मण पत्नीला श्रीकृष्णां त्या एका ब्राह्मण पत्नीला श्रीकृष्णांकडे निघाली असताना तिच्या पतीने बळजबरीने थांबवून धरले होते आणि ती श्रीकृष्णांच्या रूपगुणांचे पूर्वी श्रवण केल्याप्रमाणे घरीच चिंतन करू लागली. श्रीकृष्णांच्या चिंतनात अतिशय निमग्न झालेल्या तिने तात्काळ भौतिक प्रकृतीच्या बंधनांनी बद्ध अशा आपल्या भौतिक शरीराचा त्याग केला. त्या याज्ञिक ब्राह्मणांच्या पत्न्यांनी भगवान श्रीकृष्ण आणि भगवान बलरामांना अनेकानेक पक्वान्ने अर्पण केली आणि श्रीकृष्णांच्या उपदेशावरून त्या घरी परत गेल्या. तदनंतर भगवान गोविंदांनी आपल्या गोपाल बालमित्रांसोबत आनंदाने भोजन केले. अशा रीतीने शाश्वत आनंदमय भगवत भक्तांनी सामान्य जनांना कृष्ण भावनेकडे आकर्षित करण्याकरता एका सामान्य मानवाच्या रूपाने आपल्या दिव्य लीलांचे प्रदर्शन केले. त्यांनी आपल्या मधुर शब्दांनी आणि सौंदर्याने गायींना, गोप बालकांना, वृंदावनातील गोपांग गोपांगनांना आकर्षून घेतले आणि सर्वांनी मिळून भगवंतांच्या लीलांचे आनंदास्वन केले. त्या ब्राह्मण स्त्रिया श्रीकृष्णांचे दर्शन करून परत गेल्यानंतर त्यांना पाहून त्यांच्या याज्ञिक पतींना श्रीकृष्णांकरिता भोजन न दिल्याबद्दल केलेल्या पापकर्माचा पश्चाताप होऊ लागला. कर्मकांडात मग्न झालेल्या त्यांनी सामान्य मानवाची भूमिका करणाऱ्या साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचा अवहेर केला होता. श्रीकृष्णांनी भोजनाची याचना करूनही या यज्ञिकांनी त्यांना थोडे देखील अन्न दिले नव्हते. आपल्या पत्न्यांची श्रद्धाभक्ती पाहून ते याज्ञिक ब्राह्मण स्वतःचीच निंदा करू लागले. त्यांच्या पत्न्या अनन्य भक्तीच्या उच्च स्तरावर होत्या. त्यांना मात्र श्रीकृष्णावर कसे प्रेम करावे व त्यांची दिव्य प्रेममय सेवा कशी करावी याचे यत्किंचितही ज्ञान नव्हते आणि या गोष्टीचा अतिशय खेद करीत ते आपापसात चर्चा करू लागले. आमच्या ब्राह्मण कुळातील जन्माचा धिक्कार असो, आमच्या वेदशास्त्रातील पांडित्याचा धिक्कार असो, आमच्या मोठमोठ्या यज्ञांचा आणि यमनियम व्रतवैकल्यांचा धिक्कार असो, आमच्या कुटुंबाचा धिक्कार असो. शास्त्रज्ञांचे काटेकोर शास्त्राज्ञांचे काटेकोर पालन करीत कर्मकांडीय कर्मे करण्यात
तील आमच्या कौशल्याचा धिक्कार असो, कारण देहेंद्रियातील तर्कातील अशा परमपुरुषोत्तम भगवंतांची दिव्य प्रेममय सेवा आम्ही विकसित केली नाही. वैदिक कर्मकांडात्मक कर्मे संपन्न करण्यात कुशल असलेल्या त्या विद्वान ब्राह्मणांनी प्रकट केलेला खेद अगदी योग्यच आहे. कारण कृष्ण भावना विकसित न करता धार्मिक कर्तव्य कर्मांचे पालन करणे म्हणजे केवळ शक्तीचा आणि काळाचा अपव्यय होय. ते याज्ञिक आपापसात बोलू लागले. श्रीकृष्णांची बहिरंगा मायाशक्ती इतकी सामर्थ्य आहे की तिने निर्माण केलेल्या भ्रमातून मुक्त होणे मोठमोठ्या योग्यांना देखील कठीण होते. पण आम्ही जरी विद्वान आणि कुशल ब्राह्मण असलो तरी, जर आम्हाला मानव समाजाच्या अन्य वर्गांचे गुरु समजले जात असले तरी, आम्ही भगवंतांच्या बहिरंग शक्तीने भ्रमित झालो आहोत. या स्त्रिया पहा किती भाग्यशाली आहेत. त्यांनी आपले जीवन अतिशय भक्तिभावाने पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना अर्पण केले आहे. कौटुंबिक संबंध भौतिक क्लेशांना अविरतपणे चालविणाऱ्या अंधकूप्रमाणे आहे आणि सामान्यपणे असा बंध तोडून टाकणे ही गोष्ट अतिशय कठीण आहे. परंतु या स्त्रियांनी मात्र श्रीकृष्णासाठी असा संबंध देखील सहजपणे तोडून टाकला. आमच्या सर्वसामान्यपणे स्त्रिया अतिशय सरळ हृदयाच्या असल्यामुळे कृष्ण भावनेचा अगदी सहजपणे स्वीकार करतात आणि त्यांनी कृष्ण प्रेमात उन्नती केल्यानंतर त्या मायेच्या पकडीतून सहजच मुक्ती मिळवतात आणि अशी माया मोठमोठ्या तथाकथित विद्वानांना देखील पार करणे अतिशय कठीण असते. ब्राह्मण पुढे म्हणाले, वेदाज्ञानुसार स्त्रियांना ज्ञानोपवीत संस्काराने शुद्धीकरण प्रक्रियेमधून जाण्याची अनुमती नसते. त्यांना यमनियमांचे कठोर पालन करण्याचेही बंधन घालण्यात आलेले नाही आणि त्या आत्मसाक्षात्काराच्या तत्वज्ञानाची चर्चा करण्यातही फारशा प्रवीण नसतात. स्वभावतः त्या अधिक शुद्ध असत नाहीत आणि शुभ कर्मातही त्यांना फारशी आसक्ती नसते. आणि असे असूनही या स्त्रियांनी सर्व योग्यांचे प्रभू श्रीकृष्णांचे दिव्य प्रेम विकसित केले आहे. ही गोष्ट किती अद्भुत आहे. त्यांनी श्रीकृष्णावरील दृढ श्रद्धेत आणि भक्तीत आम्हा सर्वांना पराभूत केला आहे. भौतिक जीवनात अधिक आसक्त असल्यामुळे आम्हाला सर्व शुद्धीकरण प्रक्रियेतील अधिकारी मानले जात असले तरी आम्ही वास्तविक ध्येय समजू शकलो नाही. गोपबालकांनी आम्हाला श्रीकृष्ण बलरामांची जाणीव करून दिली तरी देखील आम्ही त्यांचा निरादर केला. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांनी आपल्या बालमित्रांना भोजन मागण्याच्या निमित्ताने आमच्याकडे पाठवून आमच्यावर कृपा करण्याची एक युक्ती केली होती. हे आता आम्हाला समजले. वस्तुतः गोपबालकांना आमच्याकडे पाठवण्याची त्यांची काही आवश्यकता नव्हती. गोपबालकांची क्षुधा ते आपल्या इच्छेनेच भागवू शकले असते. श्रीकृष्ण आपल्या बालपणात गायी राखण्याचे काम करत होते. हे ऐकून जर कोणी त्यांची एक मिनिट हे ऐकून जर कोणी त्यांची स्वयंपूर्णता स्वीकार करीत नसेल किंवा त्यांना खरोखर अन्नाची आवश्यकता नाही या गोष्टीबाबत संशय असेल अथवा ते खरोखर क्षुब्धार्त झाले होते असे समजत असेल तर अशा व्यक्तीने हे लक्षात ठेवावे की सौभाग्याची देवी लक्ष्मी सदैव त्यांच्या सेवेत प्रस्तुत असते आणि अशा रीतीने त्यांच्या सेवेत ती आपली चंचलपणाची दुष्प्रवृत्ती देखील थांबवते. ब्रह्मसंहितेच्या वैदिक वाङ्मयात असे म्हटले आहे की श्रीकृष्णांच्या धामात केवळ एकच नव्हे हजारो लक्ष्मी त्यांच्या प्रेममय सेवेत संलग्न झालेल्या असतात. म्हणून श्रीकृष्णांनी ब्राह्मणांकडे अन्नाची याचना केली असा विचार करणे म्हणजे केवळ माया होय. वास्तविकपणे याज्ञिक ब्राह्मणांनी कर्मकांडात्मक कृत्यांचाच संलग्न न राहता श्रीकृष्णांना शुद्ध सेवा भक्तीने स्वीकारावे. अर्थात त्यांना आपल्या शुद्ध भक्तीचे वरदान द्यावे.
याच्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्याकडे भोजनाची याचना करण्याची युक्ती केली होती. यज्ञसामग्री, स्थान, काळ, पृथक, द्रव्य, मंत्र, तंत्र, ऋत्विज, अग्नी, देवता, यजमान, धर्म हे सर्व काही श्रीकृष्णांना जाणण्याकरिताच आहे. कारण श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. ते परमविष्णू आहेत आणि योग्यांचे स्वामी आहेत. श्रीकृष्ण यदुवंशात एक बालक म्हणून प्रकट झाले असल्यामुळे आम्ही त्यांना एक सामान्य बालक समजून त्यांच्या भगवत्तेला समजू शकलो नाही. ब्राह्मण म्हणू लागले, तथापि आम्हाला अशा थोर पत्न्या मिळाल्या याचा आम्हाला अभिमान वाटतो. त्या आमच्या कठोर विरोधाची पर्वा न करता श्रीकृष्णांच्या भेटीला गेल्या. अशा शुद्ध भगवत भक्तीच्या स्तरावर त्या उन्नत झालेल्या आहेत. आम्ही श्रीकृष्णांच्या चरणकमळांची सादर प्रणाम करतो. त्यांच्याच भ्रम उत्पन्न करणाऱ्या मायाशक्तीमुळे संभ्रमात पडून आम्ही काम्यकर्मात गुरफटून गेलो आहोत. म्हणून त्यांनी आम्हाला क्षमा करण्याइतके दयाळू व्हावे, अशी आम्ही त्यांच्याकडे प्रार्थना करतो. श्रीकृष्णांची दिव्य थोरवी न जाणून आम्ही त्यांच्या आज्ञेचे उल्लंघन केले आहे. त्या याज्ञिक ब्राह्मणांनी आपल्या पापकृत्याचा पश्चाताप केला. श्रीकृष्णांना साष्टांग नमस्कार करण्यासाठी व्यक्तिशः जाण्याची त्यांची इच्छा होती. परंतु कंसाचे भय वाटून ते त्यांना भेटण्यासाठी जाऊ शकले नाही आणि त्यांना शरणागत होऊ शकले नाही. दुसऱ्या शब्दात, सेवा भक्तीने शुद्ध झाल्याशिवाय कोणीही भगवंतांना पूर्ण शरणागत होऊ शकत नाही. येथे याज्ञिक ब्राह्मणांचे आणि त्यांच्या पत्न्यांचे उदाहरण स्पष्ट केले आहे. या ब्राह्मण स्त्रिया शुद्ध भक्ती सेवेने पूर्ण होत्या म्हणून त्यांना कोणत्याही विरोधाची पर्वा नव्हती. त्या तात्काळ श्रीकृष्णांच्या भेटीला गेल्या. तथापि त्या ब्राह्मणांना जरी कृतकर्मांचा पश्चाताप झाला असला आणि त्यांना श्रीकृष्णांची परमथुरवी समजली असती तरी ते अजूनही कंसाचे भय बाळगीत होते. याचे कारण म्हणजे ते सकाम कर्मात अतिशय आसक्त होते. अशा रीतीने पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील याज्ञिक ब्राह्मण पत्न्यांची मुक्ती नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण आपला 23वा अध्याय संपवला, ज्याचं नाव होतं याज्ञिक ब्राह्मण पत्न्यांची मुक्ती. तर आपण भगवद्गीतेत याचं अध्ययन तर केलं होतं की यज्ञांचा अभ्यास करून सुद्धा शेवटी आपण परमपुरुष भगवंतांनाच जाणतो. परंतु जो यज्ञांचा अभ्यास तर करतो पण भगवंतांना परमपुरुष भगवंत म्हणून, सर्वोच्च भगवंत म्हणून जो स्वीकार करत नाही, त्याच्या या यज्ञांचं जे ज्ञान असतं ते व्यर्थच असतं. का? तर यज्ञांना जाणून सुद्धा जाणून अंती आपण परमपुरुष भगवंतांनाच जाणतो असं भगवंतांनी स्वतः आपल्याला सांगितलं आहे. मग असे हे जे ब्राह्मण होते ते पूजा होते, यज्ञ करत होते आणि ज्या विष्णूंसाठी, ज्या भगवंतांसाठी ते यज्ञ करत होते, ज्या विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी त्यांचं यज्ञ चाललं होतं, त्याच विष्णूंनी जेव्हा त्याच भगवंतांनी स्वतःहून त्यांच्यावरतीच दया करण्यासाठी जेव्हा त्यांना अन्नाची मागणी केली, या थोर वेदांची माहिती असणारे ब्राह्मण सुद्धा ते समजू शकले नाही. परंतु ज्या त्यांच्या ब्राह्मण पत्न्या होत्या, त्यांनी फक्त आणि फक्त अनन्य भक्तीद्वारे भगवंतांचं मन जिंकलं होतं. आणि अशा प्रकारे आणि आपण हेही पाहिलं की भगवंतांचे जे बालमित्र होते, गोपसवंगडी होते, ते होते गायी राखण्यासाठीच काम करणारे. पण भगवंतांच्या संगतीत असल्यामुळे त्यांना सुद्धा यज्ञाचं आणि वेदांचं ज्ञान होतं आणि म्हणून त्यांनी ब्राह्मणांना समजूत घालण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. तरी सुद्धा ते ब्राह्मण ऐकले नाही. तर आणखी एक भगवंत भक्तीचा किंवा भगवंतांवरच्या असीम प्रेमाचा आणखी एक उदाहरण आपण ब्राह्मण पत्न्यांच्या रूपामध्ये या अध्यायामध्ये पाहिलं. तर अशा प्रकारे आपण हा अध्याय संपवला. मी प्रार्थना म्हणून रेकॉर्डिंग थांबवते आणि मग त्याच्यानंतर आपण आणखी थोडी चर्चा करू. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धु एव च पतितानां पावनेभ्यो
वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.